नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर तडका या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जी रेसिपी करणार आहे ते उकडलेल्या अंड्याची भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य: उकडलेली अंडी 3, कांदा 3 बारीक चिरलेला, टोमॅटो 2 बारीक चिरलेले, हिरवी मिरची 2 बारीक चिरलेली, तेल 3 चमचे, लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा, मीठ चवीनुसार, थोडीशी कोथिंबीर. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवर पॅन ठेवून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल साधारण 3 चमचे तेल घेतलेलं आहे. छान असं गरम करून घ्यायचं आहे. गॅसवर मध्यम आचेवर ठेवलेला आहे. तोपर्यंत आपले उकडलेले अंडे त्याचे मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे आहे व आतील पिवळा भाग काढून तो बारीक करून घ्यायचा आहे. आता आपलं तेल आहे ते छान गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आता कांदा घालून साधारण 3 कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा आहे तो छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपल्या कांद्याला लालसर रंग येत आहे. आता त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालून एकत्र करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टोमॅटो 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आहे तो छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो आहे ते छान असं मऊ झालेला आहे. तर आता राहिलेले मसाले ते घालून घेऊया. सर्वप्रथम लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घालून छान असं एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर कोल्हापूर तडका सर्वप्रथम तुम्ही बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या ज्या रेसिपी आहेत ते सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. गॅस आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडे पाणी घालून उकळी आणून घ्यायचे आहे. आता छान असे उकळे आलेले आहेत. आता यामध्ये आपण उकडलेल्या अंड्यातील पिवळा भाग आहे तो काढून घेतला होता, तो बारीक करून यामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये अंड्याचे काप साधारण मध्यम आकाराचे करून घ्यायचे आहेत. ते घालून पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे.
आता यावर थोडी कोथिंबीर घालून झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण 3 मिनिटे वाफवून द्यायचे आहे. तर आपले 3 मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. मस्त. तर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. ती गरम तुम्ही सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने आपली उकडलेल्या अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा व तुमचा अनुभव आहे तो मला शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता तुम्ही बघू शकता आपली उकडलेली अंड्याची भाजी मस्त अशी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर तुमचा अनुभव आहे तो शेअर करा. शेअर केल्यावर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यावर बेल ऐकूनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या ज्या रेसिपी आहेत ते सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि यापुढे दर बुधवार आणि शुक्रवारी माझ्या रेसिपी मी अपलोड करणार आहे. तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब. तर भेटूया